आज मी पातोळी बनवणार आहे, नागपंचमी स्पेशल। इथे आपण टोपात पाणी घालूया। इथे आपण 1 चमचाभर तूप घालूया। त्याच पाण्यात आपण मीठ घालूया। आपण पिठात मीठ नाही घालणार, पाण्यातच मीठ घालून घेऊया। हा पाणी आपण पीठ मळणार आहोत। आणि याच्यात जरासं गूळ घालूया। हा पाणी आपण जरा कोमट करून घेऊया। हा पाणी आपलं गरम झालेलं आहे। आपल्याला कोमटच पाहिजे, जास्त गरम नको आहे। आपण आता या पाण्याने पीठ मळून घेऊया। आपण आता हा पीठ व्यवस्थित मिक्स करून झाले, आता आपण मळून घेऊया त्याला। हे तुम्ही बघू शकता, पीठ मळून झालेले आहेत आपले। आता इथे मी सारण ते सारण तयार करणार आहे। इथे मी 1 चमचा तूप घालते। आता त्याच्यात किसलेलं खोबरं आणि गूळ घालते। त्यांना आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्याच्यात मी जरासं मीठ घालते, चिमूटभर। आपण वेलची पावडर केलेली आहे ते घालूया। नुसतं वेलची पावडर होत नाही, त्यामुळे त्याचं असं साखर घालून मी त्याला मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे, म्हणजे एकदम बारीक वाटून आले ते।
इथे आपल्याला फक्त खोबऱ्याचा पांढरा भाग घ्यायचा आहे, काळा भाग घ्यायचा नाही आहे. काळा भाग तसाच ठेवायचा आहे, फक्त पांढरा घ्यायचा आहे. आपला मिश्रण आता तयार झालेलं आहे. हे हळदीचे पाने आहेत, याला आपण कापून घेऊया. इथून खुचून कापूया आणि इथून कापूया, शेवटपासून कापूया. इथे मी सगळी पानं कापून धुवून पुसून घेतलेत. याला बघा तूप लावूया. हे आपल्याला व्यवस्थित बंद करायला पाहिजे इथून. तुम्ही बघू शकता, असं आपण बाकी सगळं तयार करून घेऊया. इथे मी पाणी ठेवलं बॉईल करायला. हे आपण सगळं तयार करून घेतलेले आहेत. पाणीला बॉईल आलेली आहेत. आता आपण त्याच्यावर चालणी ठेवूया. त्याच्यात एक आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण बघू शकता आपले झालेले आहेत पातळी. आता आपण काढूया. गॅस स्लो करूया. तुम्ही बघू शकता आपली पातळी झालेली आहेत.